खूप वाढत आहे आणि आपल्या शरीराची लाहीलाही होत आहे। तर ही लाहीलाही कमी करण्यासाठी आज आपण काहीतरी बनवणार आहोत, ते पहा। नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर। खाली दिसत असणाऱ्या लाल बटनाला क्लिक करा आणि सपोर्ट करा या चॅनलला। नमस्कार, आज आपण बनवणार आहोत लिंबू सरबत। त्यासाठी लागणारे साहित्य: एक लिंबू आहे, चिरून घेतलेला आहे, साखर, मीठ आणि 1 ग्लास पाणी। प्रथम आपण पाण्यामध्ये मीठ घालून घेऊया चवीनुसार। साखर घालायची, 2 ते 3 चमचे साखर लागते 1 ग्लाससाठी आणि 1 लिंबू पिळून घ्यायचं याच्यामध्ये। हे हलवून घ्यायचं चांगलं। छान ढवळून घेतलेलं आपण। याची साखर आणि मीठ विरघळलेलं आहे। आपला लिंबू सरबत तयार आहे। आता आपण सरबत गाळून घेऊया। तर अशा पद्धतीने आपला लिंबू सरबत तयार आहे। तर अशा पद्धतीने आपला लिंबू सरबत तयार आहे। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। धन्यवाद। तर कसा वाटला हा व्हिडिओ? धन्यवाद। तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल। आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।